काय आणू एक मिनिट दे दे अरे एक मिनिट काय थांब एक मिनिट घरी बा ते बंद नको नको रात्री पप्पांनी ते स्क्रू फिट केला त्यांचा निघालेला ते वेगळे ते वेगळे हे वेगळे गेला म्हणे तुम्हाला लागला ना अच्छा हे डायनिंग टेबल आहे तेच दाखवलं नाही खरंच आहे विचार त्यांना आता डायनिंग टेबल आहे ना बघ कुठं हे फोल्डेबल आहे म्हणजे तुम्ही आता त्याला जेव्हा फोल्ड करायचं ते दाखवतील ना थांब ना त्याच्याबद्दल कुठे ठेवायचंच ना काय बिल्लू लॉक का केलंस तू डोंट गो टू मित्रा काय कशाला काय होतं ना असं मला तुम्ही इथे जा एम एस सी बीच्या कॉर्नरला ऑफिसला जातात का एम एस सी बीच्या जातात का जातात एक 2 मिनिट इथंच कॉर्नरला इथल्या कॉर्नरला जाऊन जातात तोपर्यंत मी बघतो ना मी व्हिडिओ पाठवतो तुम्हाला मोबाईलवर व्हिडिओ पाठवतो माणसा नंबर पाठवतो जाऊन आता त्यांचा मॅच टाइम झालेला आहे कोणाचं तुला काय सांगितलं त्यांनीच मला आत्ता कॉल केला की ऑफिस बरं आहे बघतो तुम्ही तर तुझं जसं व्हायला ते कार्पेटनी पण त्याला मुवमेंटला थोडं अवघडच आहे काढायला लागणारी कार्पेट कार्पेट ते त्या गॅपनं जाईल हां
त्या हे त्यामुळे बघितलं एक सेकंड विचारलं इथं ग्लास ठेवला कोणीतरी कप किंवा ग्लास तर बघ कसं झालं हो बस खिडकी का तिकडं दे रे. दे पण त्याच्यावर कोण आले ना. मी तुम्हाला व्हॉट्सअप केलं आहे त्या माणसाचा नंबर तुमचा आहे तुमचंच आहे ना हो तुमचंच हां ते नाईकवडे म्हणून इथेच आहे विठ्ठल नाईकवडे म्हणून नाईकवडे तुला म्हणायचं की मीटरचं मी तुम्हाला सगळं पाठवतो त्याला मी कॉल केलेला होता ऑलरेडी तो म्हटला व्हिडिओ घेऊन या फक्त घेऊन जा तिथं 10 मिनटं पण थांबा त्याला आलोच म्हणाल नाही नाही केवढं असलं मला वाटलं 4 व्हील्स असतील मध्ये पण म्हणजे मध्ये कट ऑफ सिंगल म्हणजे 2 फ्लॅट इन शॉर्ट फक्त खालीवर होणार व्हाईट वाले बाकी काही चेंजेस मागे का बघ हे मध्ये जाईल ना पाय म्हणजे ते असे डोर लॉक सारखं जाईल आणि मग ते सगळंच एकत्र मे बी खूप प्रकार होत होतं ना हो एक साईडचं फोल्ड एक साईडचं बसून जाईल एक साईडचं राहील असं पण होतं बघायला लागेल बघू नंतर आज माझा प्रश्न आहे ॲक्च्युली की हा मग हे जेव्हा दरवाजा असं होईल तर मग हे कसं खाली जाईल ते तर पेड असलं तर इथं घेतला पेड असलं तर इथं घेऊन टाकलं पेड तर पुढे काय तिकडे जाऊन काय